नमस्कार, मी श्रद्धा टपाल, टिटवाळा न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत। चला पाहूया त्याच्या काही ठळक घडामोडी। गरिबांसाठी 20 रुपयांत थैली भरून भाजी। मुरबाड मधील भाजी विक्रेत्याची माणुसकी। मुरबाड मध्ये कोरोना संसर्गाच्या वाढत्या प्रादुर्भावामुळे स्थानिक प्रशासनाने लॉकडाऊन लावला आहे। सकाळी 5 तास अत्यावश्यक सेवेतील दुकाने उघडी असल्याने नागरिकांची खरेदीसाठी मोठी झुंबड उडते। लॉकडाऊन मध्ये अनेकांचा रोजगार हिरावला असून हाताला काम नसल्याने खायचं काय असा प्रश्न हातावर कमावणाऱ्या लोकांच्या समोर ठाकला आहे। या सर्व परिस्थितीची जाण ठेवून मुरबाड मधील प्रकाश पप्पू भोईर या भाजीपाला विक्रेता तरुणाने 20 रुपयांत थैली भरून भाजी विकण्याची अभिनव संकल्पना आज प्रत्यक्ष कृतीतून उतरवली। कडक लॉकडाऊन नंतर आता मुरबाड मध्ये सकाळी 7 ते 11 असा वेळ व्यापाऱ्यांना प्रशासनाने दिला असल्याने शहरात भाजीपाला व इतर सामान घेण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी होत आहे। तालुक्यातून अनेक नागरिक खरेदीसाठी मुरबाड मध्ये येत असून काही व्यापारी लॉकडाऊनचा गैरफायदा घेत वस्तू अव्वाच्या सव्वा भावाने विकत आहे। या गोष्टीची जाणीव ठेवून सामाजिक भावनेतून गरीब लोकांना भाजीपाला वाजवी भावात देऊन त्यांना आर्थिक आधार देण्याचे काम मुरबाड मधील प्रकाश पप्पू भोईर हा तरुण भाजी विक्रेता करीत आहे। आज सकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौकात पप्पू याने गरिबांसाठी 20 रुपयांत थैली भरून भाजी विकण्याची अभिनव संकल्पना कृतीतून उतरवली असून मुरबाड मधील असंख्य गोरगरीब नागरिकांनी या उपक्रमाचा लाभ घेतला। टिटवाळा न्यूज साठी पत्रकार राजेश भंगे मुरबाड यांच्यासह व्हिडिओ अट क्षितिज टपाल। तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी। पुन्हा भेटूया याच ठिकाणी। धन्यवाद।